ठिणगी किंवा त्याला रोपटं म्हणून आपण हे 2016च्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सहभागी घेऊन आम्ही एक पॅनल तयार केला आणि त्यावेळेच्या प्रस्थापित नेतृत्वाविरुद्ध निवडणूक लढवून लावलं गेलं. आम्हाला जवळजवळ 6,000 मताचं दान आपण दिलं, पण ते विजय मिळवणं एवढं पुरेसं नव्हतं. आम्ही लढत राहिलो. त्यानंतर सहकार शिरोमणीची निवडणूक त्याच वर्षात लागली आणि मग त्या निवडणुकीमध्येही आम्ही भाग घेतला. मी एका बाजूला प्रस्थापितेच्या विरुद्ध आणि ॲडव्होकेट दीपक दादा हे दुसऱ्या बाजूला प्रस्थापितांच्या विरुद्ध. दुर्दैवाने त्या काळाने एकत्र येऊ शकलो नाही. वेगवेगळे लढलो आणि त्याचा फायदा प्रस्थापिताला झाला, चेअरमन कल्याणराव काळे यांना झाला आणि त्यांचं पॅनल निवडून आलं. आमच्या दोघांच्या मताची बेरीज आणि त्यांची मिळालेली मताची बेरीज यातला फरक होता साधारण 1500 मताचा. आणि मग आम्ही 700-750 मतं इकडं तिकडं करू शकलो असतो एकत्र येऊन, तर त्यावेळेसच परिवर्तन होऊ शकलं असतं. पण लावलेलं रोपटं मोठं होत गेलं आणि 2023च्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपले नेते आदरणीय अभिजित पाटील साहेब, अभिजित आबा पाटील आणि आम्ही एकत्र आलो, युती केली आणि एकत्र लढलो. परिणाम आपल्या समोर आहे, चिन्ह घड्याळच होतं. खरं तर एकत्र यायला आम्हाला वेळही लागला. आबांबद्दल बऱ्याच गोष्टी काही बोलल्या जायच्या, त्यामुळे मला थोडंसं वाटायचं माझ्यासारखा माणूस आबांच्या जवळ गेला तर कशा पद्धतीने वागणूक मिळेल आणि आपल्याला ते मानसिकदृष्ट्या रुजेल की नाही. अदरवाईज आपल्याला तसं कमी काहीच नाही. आणि मग समजा तिथं आपण मॅच झालो नाही, मिसमॅच होत गेलं तर मग त्याच्यासाठी काय करायचं. पण आबांची चिकाटी, आबांची जिद्द, कुठल्याही माणसाला हाताळायचे हातोटी आणि कुठल्याही माणसाच्या जवळ तो माणूस जवळ येत नसेल तर स्वतःहून तळमळीनं त्या माणसाच्या जवळ जाऊन आपलं हृदय मोकळं करण्याची त्यांच्यामध्ये असलेली क्षमता, त्या क्षमतेनं मला त्यांच्याकडे ओढलं. आम्ही दोघं एकत्र आलो आणि मी म्हटल्याप्रमाणे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवून जो कारखाना बंद पडला होता तो अगदी जोमानं सुरू केला. त्यानंतर आता दुसरा कारखाना आपला सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना, त्याची दुरावस्था सध्याच्या नेतृत्वानं चेअरमननी केलेली आहे आणि त्याच्या निवडणुकीमध्ये आबांच्या नेतृत्वाखाली मी आणि दीपक दादा 1 महिन्यापूर्वी भेटलो, 2 तास चर्चा केली आणि चर्चेचं आम्ही ठरवून टाकलं मागच्या वेळेस आपण चुका केलेल्या आहेत त्या चुका 100% टाळायच्या आणि आबांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन या सहकार शिरोमणीमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं परिवर्तन घडवून आणायचं आणि तो कारखाना वाचवायचा. आणि निश्चितच ते आमचं आम्ही जे ठरवलं होतं ते आबांनी घडवून आणलं. आम्ही एकत्र आलो आणि आज एकत्रितपणे आपल्या समोर उभा आहोत. निश्चितच यावेळेस आपण सर्वांनी ठरवलेलं आहे परिवर्तन घडवायचं आहे. मुंडेवाडी गाव असेल, माझं खर्डी गाव असेल, आपण पाहिलं हे गाव पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये येत आहे आणि आपल्या मनात एक सळसळ आहे, एक उभारी आहे. आबांनी 2024ला आमदार बनायचं आहे आणि निश्चितच या मुंडेवाडीकडे आणि या गावांकडे आबाचं या निवेदनाकडे विशेष लक्ष असणार आहे. पण ते साध्य करण्यासाठी ही आपली दुसरी लढाई आहे. पहिली लढाई आपण जिंकलो विठ्ठलची, ही दुसरी लढाई जिंकणं तेवढंच महत्वाचं आहे. राहिलेले दिवस फार थोडे आहेत. आज 8 तारीख आहे, 16 तारखेला मतदान आहे. आपलं निवडणूक चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या चित्रावरती फुलीचे 20 शिक्के आपल्याला मारायचे आहेत आणि आपल्या पॅनलचे 20च्या 20 उमेदवार प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.